येतच प्रभूजी, क्लिअरच. अच्छा, थँक्यू थँक्यू. इथले सुंदर गीताचे रिसायटेशन झाले की एकदम मन स्वच्छ झाले. व्हेरी नाईस मोटिवेशन. थँक्यू. माझी काय तशी नॉलेज वगैरे ना, तुम्ही जसे म्हणले तसे, पण तू भक्तांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या आणि मुरलीधर प्रभूजींच्या आशीर्वादाने मग थोडी सेवा करपाची प्रयास करता. तर तुमच्या आशीर्वादाने मजेच भक्तीमध्ये प्रगती जातली अशी माझी नम्र विनंती असा. थँक्यू. तर आजचे टॉपिक असा, वाय बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल. चांगल्या लोकांबरोबर वाईट गोष्टी कित्याक जातात. तर एक साधे प्रेयर करून आपण सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वप्रदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीराधा कृष्णपादान् सगण रघुनाथान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. सप्तकांचन गौरांगी श्रीराधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत श्री राधा कांत नमोस्तुते. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. लाइट बंद कर, बंद कर. हाँ. हरे कृष्ण. तर वाईट लोकां चांगल्या लोकांबरोबर वाईट गोष्टी कित्याक जाता तसे पळयले तर एक कोर्स असता जर्नी ऑफ सेल्फ डिस्कवरी, सगळ्यांक खबर आसतले. तर त्याचो हो भाग असा, वाय बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल. वाईट गोष्टी चांगल्या लोकांबरोबर कित्याक जाता. लोक युजली म्हणता माझ्या बरोबर वाईट कित्याक झाले, हांव चांगलो असा. सगळे स्वतःक चांगले म्हणता आणि म्हणता की माझ्या बरोबर वाईट कित्याक झाले. पण आपली अशी मनस्थिती असता की जेंदा आपल्या बरोबर चांगले जाता तेंदा आपण भगवंतांक विचारना की माझ्या बरोबर चांगले कित्याक झाले. तर हे कोर्सचे वेगळे वेगळे टॉपिक्स असतात, त्याच्यामधले हे लास्ट टॉपिक असा. तर त्याची सुरुवात अशी जाता की जर्नी ऑफ सेल्फ डिस्कवरी मध्ये पहिले भगवंतांचे इथले नाव कित्याक असा. वेगवेगळे नाव असा. भगवंतांक आपण लॉर्ड राम म्हणून ओळखता, भगवंतांक नरसिंहदेव म्हणून ओळखता, वराहदेव म्हणून ओळखता, भगवंत कृष्ण साक्षात परमेश्वर कृष्ण म्हणून ओळखता. तर वेगळे वेगळे नाव असा कारण का भगवंतांचे वेगळे वेगळे भाव असा, वेगळे वेगळे मूड असा. जेंदा भगवंत लॉर्ड राम म्हणून येता तेंदा त्यांचे भाव वेगळो असता, मर्यादा पुरुषोत्तम. जेंदा ते महाप्रभू म्हणून येता, लॉर्ड चैतन्य महाप्रभू, तेंदा त्यांचा भाव वेगळो असता, भक्तिभाव असता. जेंदा ते भगवंत साक्षात कृष्ण म्हणून येता
तेन्ना त्यांचं ऐश्वर्य भाव असता, सेवा ग्रहण करपाचो भाव असता. तर जसे त्यांचे वेगळे वेगळे भाव असा त्याप्रमाणे त्यांचे वेगळे वेगळे नावं असा. तसेच एक दुसरे टॉपिक असा भगवंतांचे वेगळे वेगळे स्क्रिप्चर्स कित्याक असा, शास्त्र भरपूर असा. भागवतम असा, भगवत गीता असा, चैतन्य चरितामृत असा, भागवत पुराण असा, गरुड पुराण असा, विष्णू पुराण असा. तर हे वेगळे वेगळे जे पुराण उपनिषद असा ते आपल्यासाठी आपल्या मनस्थितीप्रमाणे भगवंतांक कशे आपण समजून घेवप त्याच्यासाठी असा. कोणाक कर्मयोग करून भगवंतांक अचीव करूंक जाय, कोणाक ज्ञान योग करून भगवंतांक प्राप्त करूंक जाय, कोणाक भक्ती योग करून भगवंतांक प्राप्त करूंक जाय. त्यांच्यासाठी भगवद्गीता, श्रीमद भागवतम, चैतन्य चरितामृत असे असा. तर वेगळे वेगळे शास्त्र वेगळ्या वेगळ्या भाव वेगळ्या वेगळ्या माध्यमातून वचून शेवट भगवंतांकडे जाता. म्हणून आमच्यासारख्या लोकांचे वेगळी वेगळी मनस्थिती असा, म्हणून प्रत्येक मनस्थितीक सूट जावंक जाय तसे वेगळे वेगळे शास्त्र असा. त्याच्या मागीर भगवंतांचे आणि देवतांचे डिफरन्स किती असा हो पण एक टॉपिक असता या कोर्समध्ये. जसे म्हणता की भगवंत एकूच असा, परम ईश्वर साक्षात श्री कृष्ण. ही इज द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड. ओनली वन गॉड वी हॅव. पण देवता भरपूर असता. वायुदेव, अग्निदेव, वरुणदेव, लॉर्ड शिवा. लॉर्ड शिवा इज ऑल्सो a form of Lord Vishnu, but he is counted as a demigod also. मग तसे देवतागण भरपूर असता पण भगवंत एकूच असा. देवतांचे जे घर असा, जे त्यांचे अबोड असा, जे ते रावता ते नाशवंत असा. ब्रह्माजीचे आयुष्य भरपूर असा, जास्त असा, अराउंड 311 ट्रिलियन 40 बिलियन वर्ष. 311 trillion 40 billion years is the time span of Lord Brahma. हे ब्रह्माजींचे आयुष्य असा पण नाशवंत असा, त्याच्या मागीर ते वता. तसेच देवतांचे पण घर पण नाशवंत असा, आयुष्य नाशवंत असा. भगवंतांचे नाशवंत ना, भगवंतांचे घर गोलोक वृंदावन इट इज इटर्नल धाम. त्यांचे देह भगवंतांचे नाशवंत ना, इटर्नल सच्चित आनंदाने बनयला भगवंतांचे शरीर. आपले शरीर पंच आपले शरीर नाशवंत असा, आपले शरीर इटर्नल ना, कायमचे रावना. भगवंतांचे शरीर कायमचे असता, इटर्नल असता, ते नाशवंत नसता. तसेच भगवंतांची वर्शिप आणि देवतांची वर्शिप, भगवंतांची आपण जी वर्शिप करता ते भगवंतांची जी वर्शिप करता भक्तगण कृष्णाचे, ते कृष्णाची वर्शिप असा जे भक्तगण करता ते त्यांचे प्रेम असता, भगवंतांच्या भक्तीसाठी ते वर्शिप करता. वेरेज जे देवतांचे वर्शिप करता, जे डेमिगॉड्स देवतांचे वर्शिप जाता त्यांचेकडे वर्शिप जे जाता ते आपल्याक जीवांक किती तरी रिटर्न मध्ये जाय असता, म्हणून ते म्हणून ते देवतांची वर्शिप करता. भगवंत जे दिता त्याच्यामुळे आपल्याक परत या मटेरियल वर्ल्ड मध्ये, या भौतिक जगत मध्ये आपल्याक परत येऊपाची गरज लागना. भगवंत जे दिता आपल्याक फळ म्हणून भक्तीच्या साधनाच्या रिझल्ट मध्ये, साधना केल्यावर भक्ती केल्यावर आपल्याक भगवंतांकडून जे मिळता त्याच्यामुळे आपल्याक परत या भौतिक जगत मध्ये येऊपाची गरज लागना. आपल्याक मोक्ष प्रदान जाता, आपल्याक सुटका मिळता या पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, या सायकल मधून, सायकल ऑफ बर्थ अँड डेथ, याच्यातून आपली सुटका जाता. परंतु देवतांकडून आपण जे मागता, देवतांकडून आपल्याक जे वरदान मिळता किंवा जेही मिळता त्याच्यामुळे आपल्याक परत या भौतिक जगत मध्ये येऊपाक लागता. परत आपल्याक ते भोगूंक, ते एन्जॉय करूंक किंवा ते जाय म्हणून, ते भेटूंक, ते घेऊंक आपल्याक या भौतिक जगत मध्ये येऊपाक लागता. तर असे भगवंतांमध्ये
आणि देवतागण मध्ये एक डिफरन्स असा जे या कोर्सचो एक टॉपिक असा. पहिली आपण पहिले भगवंतांचे वेगळे वेगळे नाव कित्याक असा, भगवंतांचे वेगळे वेगळे शास्त्र कित्याक असता इथले, आणि भगवंतांचे आणि देवतागण मध्ये फरक किती असा. हे टॉपिक झाल्या मागीर मोस्टली शेवटी एक टॉपिक येता की चांगल्या लोकांबरोबर वाईट कित्याक जाता. हे सगळे टॉपिक्स जर्नी ऑफ सेल्फ डिस्कव्हरी मध्ये कव्हर जातात. तर आज आपले शेवटचे टॉपिक असा त्याच्यावर आपण बोलतले की चांगल्या लोकांबरोबर वाईट कित्याक जाता. आता माझ्या वयात करंट सिच्युएशन मध्ये माका जेंदा असे जे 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 दिसता की वाईट झालेले जास्त माका स्टुडंट्स मध्ये दिसता आहे. जेंदा माझ्या वयातले जे भुरगी जॉब करता, माझ्या वयातली भुरगी जे काम करता, आणि माझ्यापेक्षा लहान जे स्टुडंट्स असा कॉलेज करता, त्यांच्यामध्ये माका म्हणजे जास्त उठणे फिरणे असा, तर त्याच्यामध्ये माका हे जास्त एक्झाम्पल दिसता. जेंदा एक स्टुडंट चे एक्झाम व्यवस्थित गेली ना, त्यांनी खूप मेहनत घेतली, वर्षभर मेहनत घेतली. जे अभ्यास करपाचो आशिल्लो ते व्यवस्थित अभ्यास केले, व्यवस्थित क्लासेस केले, व्यवस्थित अभ्यास केले, पण एक्झाम वाईट गेली. तर ते एक जाता भुरग्यांक की म्हज्या बरोबर अशें कित्याक जालें. हांवें इतली मेहनत घेतली पण माझ्या एक्झाम मध्ये म्हजे वाट लागली, त्रास झालो म्हाका. हे म्हज्या बरोबर कित्याक जालें. ते एक जोक आसा न्ही, जेन्ना एक स्टुडंट नापास जाता तर त्याचो वडील तेका सांगता, अरे पळे पळे ती बाजूची चली पळे ज्योती, ती 90% काडले तिने आणि तू नालायक फेल झालो. तो वडिलांक म्हणता, अरे बाबा हांव तिका पळून पळूनच फेल झालो. तर अशें आसा. जेन्ना बिझनेसचे लोक असता, ते लोक बिझनेसमॅन जे असता ते खूप मेहनत घेता, त्यांचे व्यवस्थित दिवस रात्र काम करता, सिन्सिअरली काम करता, बॉस जे म्हणता त्याप्रमाणेच करता, तितलो वेळ कव्हर करता, बेगीन येऊन लेट येऊन बेगीन निघना, असे सिन्सिअर वर्कर्स असता, वर्षभर सिन्सिअर काम करता, पण मागीर एंड मध्ये प्रमोशन घेऊन कोण दुसरोच वता. तेन्ना एक अशे प्रिन्सिपल तेन्ना तेंका अशे थॉट येता की हांवें इतले सिन्सिअरली चांगले केले पण म्हज्या बरोबर अशें कित्याक जालें. मागीर अशेंच एक फाटी एक बिझनेसमॅनाक एक इंटरव्ह्यूवर विचारताले, साहेब तुमचे एवढं सक्सेसफुल बिझनेस असा, कितें राज कितें आसा तुमच्या बिझनेसचो, कितें व्हॉट इज द सिक्रेट. तर ते म्हणटाले, त्यांनी म्हणले 2 वर्ड्स. कितें आसा ते 2 शब्द सांगा आमकां. राईट डिसिजन्स. करेक्ट डिसिजन्स घेता हांव. 2 वर्ड्स. मागीर ते रिपोर्टरने विचारले, पण हे करेक्ट डिसिजन्स तुम्ही घेता कशे, ह्याच्या मागे तुमचे मोटिवेशन कितें आसा. तो परत म्हणटा 2 वर्ड्स. कितें आसा ते 2 वर्ड्स सांगा आमकां. तो म्हणटा रॉंग डिसिजन्स. रॉंग डिसिजन्स घेऊन घेऊन हांव लाथा खाता, त्याच्यातून शिकता, आणि मागीर राईट डिसिजन्स घेऊन म्हाका अक्कल येता, म्हाका नॉलेज येता. तर जे भक्तगण आसा, जे चांगले लोक आसा, जे दोज हु आर गुड पीपल, दोज हु आर डिवोटीज, जे चांगले लोक असतात, जे भक्तगण असतात, त्यांच्यावर जेंदा वाईट प्रसंग येतात, त्यांच्यावर जेंदा प्रतिकूल परिस्थिती येता, त्याच्यामधून ते शिकता आणि पुढे वता. हो एक प्रिन्सिपल आपण लक्षात दवरपाचो आसा. तर हे एक डेथचे एक्झाम्पल आपण ह्याच्यात पळू शकता की जेंदा आपल्या ओळखीचो किंवा आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा आपल्या रिलेटिव्ह सर्कलमध्ये जेंदा सडन अशी डेथ जाता, तेन्ना बोलूंक म्हणजे ऍडजस्ट करूंक आपल्याक जेन्ना त्याच्यामध्ये रावपाचे असता, त्याचे एक्सेप्ट करपाचे असता, तेन्ना आपल्याक भरपूर त्रास जाता.
जेन्ना सडनली आपल्या रिलेटिव्ह मध्ये, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जर कोणाची अशी डेथ झाली तर तेन्ना आपल्याक एक्सेप्ट करपाक खूप डिफिकल्ट जाता की बाबा कितें जालें हे, चांगलो आशिल्लो, भक्ती करतालो, व्यवस्थित सेवा करतालो, पण कितें जालें अशें कसो काय तो म्हणजे डायरेक्टली इतले वाईट प्रसंग कसो कसो काय आयलो. तर ती एक स्टोरी आसा ह्या एक्झाम्पल वयर की एक मर्चंट आशिल्लो जो बिझनेसमॅन आशिल्लो. तो आपल्या गावात सर्वात रिच बिझनेसमॅन आशिल्लो. तर तो जे सगळे तेजे गावातले लोक आसा तेंचे जाय तेंका जे नाका ते सगळे पुरयतालो. तेंका जे जाय तेंका ते सगळे दितालो. सगळे लोक त्याच्या घराच्या जवळ येताली आणि तो बाल्कनी मध्ये उभे राहून सगळ्यांक जे जाय ते दितालो, पुरयतालो. तुमका हे जाय ते दितालो. धनधान्य, कितें गॅजेट्स, कितें फोन, कितें रुपया पैसा सगळे दितालो. त्याच्या घराच्या बाल्कनी वयल्यान तो सगळ्यांक दितालो सगळे. पण तेका दिता दिवन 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 अशें एक दिवस तेका आठयले, तेका अशें सुचले की हांव जेन्ना पर्यंत सगळ्यांक दीत रावला केन्ना चुकून पण कोण वयर पळून म्हाका थँक्यू म्हणना. अशें कित्याक आसा? तर त्यांनी त्याच्या एका ऍडवायझर त्याचे शिक्षा गुरु कडे त्यांनी विचारले की बाबा असे कशे आता हे असे कशे जाता, हे कितें करप हेका? तर ते शिक्षा गुरुने तेका कितें तरी सांगले. तर त्यांनी पुढच्या वेळी वचून तशेंच केले. आता दुसरे दीस आयलो तो ठरल्या प्रमाणे सगळे गावातले लोक आयले. सगळ्यांक तो रोजच्या सारखे धनधान्य, पैसा, कितें तेंका गॅजेट लागता, कितें फोन लागता, कितें लागता खावपाक रावपाक जे लागता ते सगळे दितालो. पण त्या दिवशी तो आयलो आणि त्यांनी त्याच्या बाल्कनी वयल्यान सगळ्यांक दगडं मारूंक सुरू केली. सगळ्यांक त्यांनी दगडं मारली. जेन्ना त्या लोकांवर दगडं पडली तेन्ना त्या लोकांनी वयर पळयले. पहिल्या फाटी त्यांची मान वयर फिरली आणि मान वयर फिरून त्यांनी पळयले आणि त्यांनी जे शिव्या घालूंक चालू केले, जे त्या मनशाक त्यांनी ओबड-धोबड कितें उलटे सुलटे बोलूंक चालू केले, तेन्ना त्या लोकांक कळाले की तेन्ना त्या मनशाक कळाले की हे जे जेन्ना पर्यंत हेंका मेळटाले तेन्ना पर्यंत त्यांनी केन्नाच वयर पळून कितें पळोवपाचो विचार ना केलो. कोण दिता, कसो दिता, कोण आसा वयर दिणारो, केन्ना असो विचार ना केलो. पण पहिल्या फाटी तेंका दगड पडलो डोक्यावर तेन्ना ते लोकांनी वयर पळयले आणि पळयल्या पळयल्या उलटे सुलटे बोलपाक सुरू केले. वाईट वाईट गोष्टी बोलपाक सुरू केली. तर ह्याच्या वयल्यान अशें असता की जेन्ना आपल्या बरोबर अनफॉर्च्युनेट गोष्ट जाता तेन्ना आपण पण असेच वागता. आपल्यामध्ये कितले लोक आसा ज्यांनी केन्ना देवळात जेन्ना आपण भगवंतांचे दर्शन घेवंक येता तेन्ना आपण कितले लोक आपल्यामध्ये आसा ज्यांनी भगवंतांक ह्या गोष्टीसाठी थँक्यू म्हणला की थँक्यू भगवंत, आज पर्यंत म्हजो श्वास हांव व्यवस्थित घेऊ शकता, माझी ब्रीदिंग व्यवस्थित चल्ला. या गोष्टीसाठी आपण थँक्यू म्हणला. आपल्यामधले कितले लोक आसा? आपल्यामधले कितले लोक आसा ज्यांनी भगवंतांक या गोष्टीसाठी थँक्यू म्हणला की म्हजे डोळे व्यवस्थित चलता, म्हाका व्यवस्थित दिसता. आपल्यामधले कितले लोक आसा ज्यांनी भगवंतांक यासाठी थँक्यू म्हणला की म्हजे हात पाय आणि म्हजे शरीर व्यवस्थित चलता आतापर्यंत. थँक्यू. हे खूप रेअर आसा. हे आपल्याक विचार करपाक, आपल्याक थँक्यू, आपल्याक तशे प्रे करपाक जमना. खूप डिफिकल्ट आसा हे. जेन्ना परिस्थिती अनुकूल नसता, प्रतिकूल जाता तेन्ना हे अशें समजून येता मनशाक. तर हे एक एक टेनिस प्लेयर आशिल्लो आर्थर ऍश म्हणून. तो ही वॉज अ रियल टेनिस प्लेयर आणि एक कमीत कमी 10-15 एक बरेच वर्ष अगोदर आशिल्लो तो. तर त्याचे जे ट्रॅक रेकॉर्ड आशिल्ले न्ही ते खूप खूप सक्सेसफुल आशिल्ले जास्त. ही वॉज अ ब्लॅक टेनिस प्लेयर म्हणजे आफ्रिका मधलो आशिल्लो तो.
आफ्रो इंडियन. तर त्याचे जे टेनिसचे ट्रॅक रेकॉर्ड आशिल्लो न्ही ते खूप सक्सेसफुल आशिल्लो. पण टेनिसचे सक्सेसफुल करियर मागीर तेका झाली एक प्रतिकूल शारीरिक स्थिती आयली त्याची, ज्याच्यामध्ये त्याका एक रोग झालो आणि त्याका टेनिस वगैरे सगळे सोडूंक लागले आणि त्याच्या आयुष्यात प्रॉब्लेम सुरू झाले. तर तेका लोकांनी रिपोर्टरने तेका एक फाटी विचारले की तुवे इतले सगळे टेनिस जिंकलो पण तरी पण आज तुझी स्थिती अशी खराब असा, ह्याच्याबद्दल तुका किती कंप्लेंट करूंक जाय. तर त्यांनी असे उत्तर दिले की त्यांनी रिपोर्टराक म्हटले की या दुनियेत कितले लोक टेनिस खेळता, त्याच्यामधले कितले लोक प्रोफेशनल टेनिस पर्यंत पोहोचतात. त्या प्रोफेशनल टेनिस खेळणाऱ्या लोकांमध्ये कितले लोक विम्बल्डन साठी सिलेक्ट जातात. त्या विम्बल्डन मध्ये सिलेक्ट जाणाऱ्या लोकांमधले कितले लोक फायनल पर्यंत पोहोचतात आणि त्या फायनल मध्ये पोहोचणाऱ्या लोकांमध्ये कितले लोक ट्रॉफी जिंकतात. आणि ती ट्रॉफी हावे कमीत कमीत 25 वर्ष माझ्याकडे जिंकत आयला हांव. तेन्ना हांवें केन्ना देवाक थँक्यू ना म्हटले. तर आता जेन्ना म्हजी अशी प्रतिकूल अवस्था आसा तर हांव देवाक कित्याक कोसू. ही तेजी अंडरस्टँडिंग आशिल्ली, हे त्यांनी त्या रिपोर्टराक सांगले. तर असे हे एक इन्स्टन्स आसा ज्याच्या वयल्यान आपल्याक शिकपाक मेळटा की जेन्ना प्रतिकूल अवस्था येता तेन्ना आपण भगवंतांकडे विचारण्यापेक्षा जेन्ना अनुकूल अवस्था आसा आपली, जेन्ना व्यवस्थित चल्ला तेन्ना पण आपण भगवंतांक ग्रेटफुलनेस दाखवू शकता. तर भगवद्गीतेमध्ये 5 टॉपिक्स असा जे ह्या वाईट गोष्टी कित्याक जाता चांगल्या लोकांबरोबर ह्या डिस्कशन मध्ये भगवद्गीतेचे 5 टॉपिक्स कव्हर करू शकता. पहिले टॉपिक भगवद्गीतेमध्ये असा ईश्वर, भगवंत हिमसेल्फ, गॉड. ईश्वर इज कृष्णा. ईश्वर भगवंत गॉड इज कृष्णा. सेकंड टॉपिक असा जीव, आपण, आम्ही सगळे. तर जीव इज द सोल, आत्मा, जीव. थर्ड टॉपिक असा प्रकृती. प्रकृती म्हणजे भौतिक जगत, मटेरियल नेचर. फोर्थ टॉपिक असा काल, टाइम, टाइम फॅक्टर, वेळ, काळ. आणि फिफ्थ टॉपिक असा कर्म, मनशाचे ऍक्टिव्हिटीज, जीवचे ऍक्टिव्हिटीज, हे कर्म. हे 5 टॉपिक्स असा जे या विषयामध्ये पडतात. तर प्रकृती जी असा, प्रकृती जी बनयला, प्रकृती जी बनला, जर प्रकृती असा, प्रकृती हे एक फेमिनाईन फॅक्टर असा. तर प्रकृती जर असा तर प्रकृती बनवणारो पण असा. प्रकृतीकडे जर पळयता आपण तर प्रकृतीच्या बनवणाऱ्या मनशाकडे पण आपल्याक आठवण येतात त्याची की असेच हे उठून झाले ना, हे कोणीतरी बनयला. तर हे प्रकृती बनयला भगवंतांनी. भगवंत स्वतः भगवद्गीतेमध्ये म्हणतात, अहम बीज प्रतापित. आय एम द सीड गिव्हिंग फॅक्टर टू लाईफ इन दिस वर्ल्ड, इन दिस युनिवर्स. तर भगवंतांनी हे प्रकृती बनयला. आता आपण पळयता जर फॉर एक्झाम्पल एक आई वडील असा, त्यांनी जर आपल्या भुरग्यांसाठी घर बनवूक जाय तर ते असे घर बनयता ज्याच्यामध्ये भुरगी चांगले सुखाने रावतली, प्रेमाने जगतली, प्रेमाने रावतली, सुखाने रावतली, त्यांना किती त्रास न जातले. असे घर ते बनयना की बाबा त्या घरात लाईटच नसतली. असे ते घर बनयना की खंय हात लायलो तर त्याला शॉक लागत रावतलो, भुरग्यांक त्रास जातले खूप. असे ते घर केन्ना बनयना. पण हे जे आपले प्रकृती असा, या प्रकृतीमध्ये
जन्म असा, ओल्ड एज असा, म्हातारपण असा, मृत्यू असा. तर हे जे सगळे या प्रकृतीमध्ये जे घर बनयला भगवंतानी, तर हे सगळे या घरात असा. तर हे सगळे त्रास कित्याक बनयला? असे कसे? जर सगळे म्हणता की भगवंत आपले आई वडील असा, भगवंत म्हजो वडील असा, तर त्या वडिलांनी म्हाका अशे घरात कित्याक दवरला जे म्हाका जन्मामध्ये त्रास जाता. हांव जन्मलो तर म्हाका त्रास जाता, डिलिव्हरी मध्ये कितले त्रास जाता, हांव जेन्ना लहानाचो व्हडलो जाता, माझ्या आयुष्यात म्हजो स्ट्रगल असा, मागीर म्हाका म्हातारपण येता, म्हातारपणामध्ये म्हाका त्रास असा, म्हाका जे म्हातारपणा मागीर म्हाका मरण असा, मरण मध्ये म्हाका त्रास असा. या आयुष्य या जगात हे जे घर म्हणता भगवंतांनी बनयला, हे असे बनयला की ह्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये म्हाका त्रास असा. असे कित्याक बनयला? तर ह्याच्यात आपण पळयले तर भगवद्गीतेमध्ये ह्या त्रासाक भगवंत 3 टाइप मध्ये डिवाइड करून सांगता. फर्स्ट इज आदि भौतिक, सेकंड इज आदि आत्मिक, आणि थर्ड असा आदि दैविक. आदि भौतिक म्हणजे जे आपल्या आजूबाजूचे लोक असतात त्याच्याकडून आपल्याक त्रास जाता, तेका म्हणता आदि भौतिक. जे आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याक त्रास दिता, त्या लोक त्रास दिता त्यांका म्हणता आदि भौतिक. आदि दैविक म्हणजे जे आपल्या आयुष्यात नॅचरल डिझास्टर्स जाता, जे सुनामी येता, भूकंप जाता, हा, ते महामारी जाता, तेका म्हणता आदि दैविक. आणि आदि आत्मिक म्हणजे माझ्या माइंड आणि माझ्या बॉडीने जे म्हाका त्रास दिता, जे माझं शरीर म्हाका त्रास दिता, जे म्हजे मन म्हाका झोपूंक दिना त्रास दित रावता, तेका म्हणता आदि आत्मिक. हे 3 प्रकारचे त्रास, 3 कॅटेगरी मध्ये भगवंतांनी त्रासाक कॅटेगराईज केला. हे आमका त्रास या जगात भोगपाक लागता. ह्याच्या मागीर जे आपले त्रास असता तेका पण 2 विषय आपण विषयांमध्ये समजू शकता, की या जगामध्ये जे त्रास आम्ही भोगता ते एक तर दुःख असा आणि दुसरे शिक्षा असा. भौतिक जगात भौतिक जगामध्ये आपल्याक जे त्रास असा ते एक दुःख असा आणि एक शिक्षा असा, एक पेन असा आणि एक पनिशमेंट असा. तर दुःख जे असता, जसे आपण जेलमध्ये पळयले, एक जेलमध्ये जर कैदी असा सगळे, त्या कैदींक एकतर दुःख असता, पेन असता, पेन, आणि दुसरे असता त्यांका पनिशमेंट, शिक्षा. तर जो त्यांका दुःख, त्यांका जे दुःख जाता तेका दुर्ग म्हणतात, दुर्ग. दुर्ग म्हणजे दुःख देणारे, ज्यांच्यामुळे आपल्याक दुःख जाता तेका म्हणतात दुर्ग. आणि जे ते दुःखाच्या दुनियेचो इन्चार्ज असता तेका म्हणतात दुर्गा. जेलर असता, एक जेल असता, जेलमध्ये जे दुःख जाता तेका म्हणतात दुर्ग. आणि जे दुःखाचो इन्चार्ज असता, जो आपल्याक दुःख दिता, तेका म्हणतात दुर्गा, जेलर. आता जेलमध्ये पहिले तर कैदींक कितले खाऊंक नसता, पिवंक रावपाची सोय नसता, व्यवस्थित नसता, ते त्यांका दुःख असा. छोट्याशा छोट्याशा कैदेमध्ये, छोट्याशा रूम मध्ये त्यांका काला पाणीचे कैद दिला, त्याच्यामध्ये ना सूर्यप्रकाश पडता, ना हवा येता, ना काय येता, ना बाथरूमची फॅसिलिटी असता, कायच नसता. त्याच्यामध्ये त्यांका आयुष्य काढपाचे असतं, ते दुःख असा. आणि ते दुःख भोगल्या मागीर त्यांचा जो जेलर असा तो त्यांका फटके देणारो वेगळो जेलर असता, ते असा दुर्गा, जेलर. तसेच आपल्या भौतिक जगत मध्ये आपल्याक जे दुःख मिळता या 3 कॅटेगरीज मध्ये,
ते आपल्याक दुःख मेळटा आणि आपल्याक दुःख दिणारे जे असता ते असा दुर्गा मैया, हु इज द इनचार्ज ऑफ दिस मटेरियल वर्ल्ड. त्यांच्याकडे त्रिशूळ असतात, दुर्गा माकडे त्रिशूळ असतात. तर ते त्रिशूळचे 3 भाग असतात, असे 3 टोक असतात. तर जेंदा म्हणता आपण, जेंदा दुर्गा मैयाकडे मागता कितें, म्हाका मैया चांगली नोकरी दी, म्हाका लग्नाचं चांगले लग्न जावनी, म्हाका चांगले घर भेटुनी. तर दुर्गा मैया जे दिता ते त्या त्रिशूळच्या टोकासून दिता असे. तर ते टोकामधून तुमका वरदान पण मिळता आणि वरदानामधून ते 3 त्रास पण येतात. तर तसे असता. ते एक आधी भौतिकचो अ, आधी दैविकचो एक जोक असा की एक पती असता, त्यांच्या सिटीमध्ये, त्यांच्या शहरमध्ये सुनामी येता आणि त्या सुनामीमध्ये त्याची बायको बुडून मरता. आता तो शिशोर मध्ये फिरत असता. सुनामी शांत झाल्या मागीर तो त्याच्या शहरामध्ये फिरता. ते नदीच्या काठावर होता. ती नदी शांत झालेली असता. ती नदीमध्ये लाटा येतात आणि परत परत त्याच्या पायाक हात लायता. तर तो मनीस त्या नदीक म्हणता, कितले पण माझे पाय धू, हांव बायको परत ना घेतलो, तुझ्याकडेच असेल. सॉरी. म्हाका आठयलो एक. तर हे हे एक असे असता की आधी भौतिक, आधी आत्मिक, आधी दैविक, हे 3 त्रास असा. आणि त्रास दिणारे आपल्याक एक जेलर असा या जगात. तर हे परत प्रश्न येता की हो जग कित्याक अशें बनयला, कित्याक अशें त्रास दिणारे बनयला, कित्याक अशें त्रास आसा. हा, जर आई वडील आसा, आई वडिलांनी बनयला, वडिलांनी आपल्याक बनयला, तर शांतपणे रावंक दिवप न्ही आमकां. कित्याक त्रास दिता, कित्याक असा त्रास. तर ह्याच्या वयल्यान आपल्याक कळता, जर आपण आपली पास्ट हिस्ट्री पळयली, ट्रॅक रेकॉर्ड म्हणटा, जेन्ना पुलीस युजली इन्व्हेस्टिगेट करता तेन्ना पहिले ते जेका जेका शोधूंक जाय तेचो ट्रॅक रेकॉर्ड काढता. खंय आशिल्लो, खंयसान जन्मला, खंयसान आयला. तर आपण जर आपलो ट्रॅक रेकॉर्ड पळयलो, तर आपण जिवा आयला खंयसान, भगवंतांच्या धाम मधून आयला. आम्ही हांगा नाशिल्ले, या जगातले नाशिल्ले. आम्ही आयला भगवंतांच्या धाम मधून, वैकुंठ मधून आयला. वैकुंठचे अर्थ किती असता? वैकुंठ, कुंठ म्हणजे त्रास, कुंठ म्हणजे एन्झायटी, वैकुंठ म्हणजे जय त्रास बिलकुल नसता. अशी जागा जय त्रास बिलकुल नसता तेका म्हणटा वैकुंठ. द प्लेस वेअर देर इज नो एन्झायटी, इट इज कॉल्ड वैकुंठ. तर वैकुंठ आपले एक घर आशिल्ले. त्या घरात इतले चांगले भगवंतांबरोबर रावपाची आपली सोय आशिल्ली, भगवंतांबरोबर आदान प्रदान करपाचे आपले आयुष्य आशिल्ले, भगवंतांबरोबर प्रेम भेटपाचे आपले लाईफ आशिल्ली. ते सगळे आपण सोडून एक मोमेंट आयलो की आपण भगवंतांक सांगले की आता बस झाले. म्हाका तुझ्या बरोबर आता हांवें तुझी सेवा केला, हांवें तुझ्या बरोबर रावला, हांव तुझ्या बरोबर फिरता, हांव तुझ्या बरोबर म्हजे संबंध आसा, पण आता म्हाका कंटाळो आयला तुझ्या बरोबर रावपाचो. आता म्हाका एन्जॉय करूंक जाय. हे आपण भगवंतांक सांगले. तर अशें असता की या मटेरियल वर्ल्ड बद्दल म्हणता, जीसस क्राइस्टने पण त्यांच्या बायबलमध्ये असे म्हटला की वर्ल्ड इज अ ब्रिज टू गो बॅक होम टू गॉड. डोंट मेक युअर होम ऑन धिस ब्रिज. हे बायबल मधली स्टेटमेंट असा. वर्ल्ड इज अ ब्रिज. ही दुनिया, हे जगत, भौतिक जगत एक ब्रिज असा, एक कनेक्टिंग ब्रिज असा. तर ब्रिजवर युजली किती करता लोक, ब्रिज पार करता. ब्रिज बरो असा, कितलोय बरो असलो तर ब्रिजवर घर बनवून रावना. तर हे दुनिया एक ब्रिज असा परत भगवंतांकडे वचूंक. तर त्या भगवंतांकडे परत वचून ज्या ब्रिजवर आपण घर बनवून रावपाचे ना, हे एक गोष्ट आपण लक्षात दवरप. दुसरे म्हणजे एक थिअरी असता की एक
व्हडलो मनीस असा, समजा कोण व्हडलो एक सावकार असा, व्हडलो एक सक्सेसफुल बिझनेसमॅन असा, व्हडलो एक बिग शॉट पर्सन असा, त्याचो जर कोण सेवा करणारो मनीस असा, छानपैकी त्याची सेवा करता, तो जर त्याचो सर्वंट असा, तर तो बिग शॉट मनीस जे लाईफ जगता आणि जी फॅसिलिटी वापरता, त्याचे जे क्लोज सर्वंट असा नी, ते पण तीच फॅसिलिटी वापरता. आपण जर पाहिले तर एक अंबानी ज्या घरात रावता, अंबानीचो जो क्लोज सर्वंट असा, तो पण त्याच अँटिला मध्ये रावता. सेपरेट त्याचे घर असता, एसी असतं, चांगले असता. अंबानीचो जो ड्रायव्हर असा, जो लिमोझिन चलयता, त्याका पण तीच एसीची सीट असता जी अंबानीची असता. त्याका पण तीच सीट मध्ये मसाजर असता जे अंबानीक असता. असे मालक असे करे ना की तू मालक असा, हाव मालक असा, ही गाडी मजी असा, एसी मजो असा, तर तुका एसीचे फायदे भोगून घाव ना दितलो. तू फाल्यापासून 4 स्वेटर घालून बसप. हे सीट आणि खुशखुशीत मऊ मऊ सीट मजे असा, माझ्या पैशाने असा, तुझ्या सीटवर हांव खिळे लायतलो, तू बसप ते तू एन्जॉय करू शकना. हे माझ्या पैशाने असा, हे असे असे केन्ना मालक करना. तर जो इमिजिएट सर्वंट असता मालकाचो, तो सर्वंट पण तेच फॅसिलिटीज, तेच वातावरणात रावता ज्याच्यामध्ये मालक रावता, जे मालक एन्जॉय करता. पण प्रॉब्लेम केन्ना जाता, जेन्ना सकाळी मालकाक 7 वाजता बाहेर वचूंक जाय ऑफिसाक, आणि मालकाने ड्रायव्हराक आपयले गाडी घेऊन की 7 वाजता यो बाबा, आमकां निघपाचे असा. नोकर आपले ड्रायव्हर आयलो ना गाडी घेऊन, आणि तो ड्रायव्हर गेलो काहीतरी, आणि मालकाक टॅक्सी घेऊन वचूंक लागले. आणि मागीर सगळे काम केल्या मागीर संध्याकाळी मालक आयलो घरा, आणि मालकाने विचारले त्याच्या ड्रायव्हराक, कितें रे बाबा, कितें झाले, तू आयलो कित्याक ना? ड्रायव्हरने म्हटले, ना हांव फिरूंक गेलेलो, तुमची गाडी घेऊन गेलेलो. तर मालक म्हणतलो, अरे तुका हावे कशासाठी दिला काम, तू माझ्यासाठी काम करता नी, तर माझी गाडी तू घेऊन येवप, ती कित्याक आयलो ना? ना अशीच माझी इच्छा ना झाली म्हणून ना आयलो. झाले, माझी इच्छा ना झाली, झाले, ठीक आहे, तू आता तुझ्या रस्त्याक वच, हांव म्हजे दुसरो कोणतरी पळयता, गेट आउट. तेन्नाच तो बाहेर काढता. ज्या क्षणी मालकाक कॉपरेट करपाक बंद करता त्याचो नोकर, त्या क्षणी मालक तेका लांब करता. तसेच आपल्याक त्या प्रेममय, सर्वात प्रेमी भगवंतांचे संग आशिल्ले, आपल्याक त्या सर्वात प्रेमी, व्हेरी काइंडेस्ट कृष्णा जे आपल्याक संग आशिल्ले, त्याच्या बरोबर रावपाक त्याचे घर आशिल्ले, त्याच्या बरोबर फिरूंक, त्याच्या बरोबर खाऊंक, त्याच्या बरोबर जगूंक त्याची लोक आशिल्ली, आपले आपले ख्याल दवरणारे, आपल्या काळजी घेणारे त्याची लोक आशिल्ली. पण जेन्ना आपण ठरयले की आता आमका ह्यांच्या सोबत रावपाचे नाका, या मनशासोबत, या कृष्णासोबत माका कॉपरेट करपाचे ना, तर म्हजे रस्तो सेपरेट झालो आणि भगवंतांचो रस्तो सेपरेट झालो. असे म्हणता की जेन्ना धाम मध्ये जीव आत्मा सेपरेट जावपाचे विचार करता, तेन्ना भगवंत तेका कितें कितें करता हे मेन्शन केला. पहिले भगवंत तेका प्रेमाने बसयता, तेका समजयता की बाबा, तू जर म्हाका सोडून वतलो तर तुका भरपूर त्रास जातलो, तुका जगूंक ना जातले. तुझे सर्वात बेस्ट प्लेस असा म्हज्या बरोबर. तरी जीवात्मा ऐकना, तरी भांडटा कृष्णाकडे, म्हाका नाका रावंक, म्हाका तू नाका. मागीर भगवंत म्हणटा, ठीक आसा, तुका वचूंक जाय न्ही, तू भांडू नाका म्हज्याकडे, हांव तुका रावपाची बंदोबस्त करता, जंय तू एकटो एन्जॉय करू शकता. त्या अशा ठिकाणी मागीर या भौतिक जगत मध्ये जीव येता, आणि तेका रावपाक जागो मेळटा. प्लस आता म्हजो भुरगो म्हाका सोडून गेला, तर थंय तेका रावूंक, तेका जगूंक, तेका खावपाचे, तेका रावपाचे सगळे पॅकेज बनवून दिता भगवंत.
तेका जगूंक तेका वारो, तेका खाऊंक उगवूंक तेका जमीन, तेका पिवपाक पाणी, तेका रावपाक तसे वातावरण, ते सगळे भगवंत पॅकेज धाडत असता त्याच्यासाठी. आणि मागीर तेका त्या जगत मध्ये राहून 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 लाता खाऊन खाऊन त्रास भोगून भोगून मागीर जेन्ना तेका कळटा की या जगत मध्ये सुख ना, या जगत मध्ये प्रेम ना, या जगत मध्ये फक्त दुःखालय असा, फक्त त्रास असा. जे भगवंतांनी पहिले गीतेमध्ये सांगला, दुःखालय अशाश्वतम. दिस वर्ल्ड इज अ प्लेस ऑफ मिझरी. इट इज अ शुअर शॉर्ट प्लेस ऑफ मिझरी. देर इज नो डाऊट इन दॅट. याच्यात फक्त आणि फक्त त्रासच असा. याच्यात काय दुसरो ऑप्शन ना. या जगात फक्त तुमका त्रास असा. हे भगवंतांनी स्वतः सांगला. पण जेंदा आपण भगवंतांकडून लांब येता, जेंदा भगवंतांचे दिलेले फॅसिलिटी सगळे हागा एन्जॉय करपाची प्रयत्न करता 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 आणि त्यांना मागीर आपल्याक जेंदा कळता की याच्यामध्ये काय सुख ना, त्रास उरला. आणि मागीर जेंदा आपण भगवंतांची भक्ती करपाक सुरू करता, भगवंतांच्या नामाचो आश्रय घेता आणि भक्ती केल्या मागीर भक्ती संपन्न करून जेंदा भगवंतांकडे परत वता, तेन्ना पण भगवंत हात स्प्रेड करून तुमका मिठीत घेऊन उभो असता. तर हे सगळ्या स्टेजेस मध्ये भगवंत कॉन्स्टंटली इन्व्हॉल्व असता. जेंदापासून तुम्ही जेंदापासून आपण भांडून येता, हागा रावता, हागा जगता, एन्जॉय करता आणि मागीर लात खाऊन त्रास भोगून समजून घेता आणि भक्ती सुरुवात करता आणि भक्ती संपन्न करून परत भगवंतांकडे वता. या सगळ्या स्टेजेस मध्ये भगवंत आपल्या सोबतच असता आणि गेल्या मागीर पण भगवंतच असतात आपल्यासाठी. तर असे हे असा की हे जे जगत बनायला, भौतिक जगत बनायला भगवंतानी, ते दुःखालय असा, ते त्रास ने भरपूर असा. कित्याक? कारण का ते जगत आपल्यासाठी परमनंट जागा ना, ती आपल्यासाठी जेल असा. भलेही त्याच्यात रिसोर्सेस असा, त्याच्यात आपल्याक रावपाची, खावपाची, जगपाची सुविधा असा, पण ह्याच्यात कायमचे रावपाची आपले काम ना. आपले कायमचे रावपाची जागा भगवंतांकडे असा हे आपल्याक समजून घेऊन जाय. म्हणून भगवंतांनी हे जग बनायला आणि म्हणून ह्याच्यामध्ये दुःख असा, म्हणून ह्याच्यामध्ये त्रास असा. जे आपण विचार करता की आई वडिलांनी बनायला पण याच्यात त्रास कित्याक असा, ते हे त्याचे उत्तर असा की आपल्याक ही जागा आपली ना, ही जागा आपले रावपाची ना, म्हणून ह्याच्यामध्ये दुःख असा, म्हणून ह्याच्यामध्ये त्रास असा. कारण का आपल्याक जी आपली जागा असा, त्या जागेबद्दल आपल्याक ज्ञान असूंक जाय, त्या जागेबद्दल आपल्याक ओढ परत निर्माण जावंक जाय, त्या जागेमध्ये वचपाची परत आपल्याक इच्छा जावंक जाय. हे आपल्या वडिलांनी आपल्यासाठी अरेंज करून दवरला. म्हणून हे जगात दुःख असा, म्हणून हे जग दुःखालय असा. तर असे म्हणता की प्रकृतीमध्ये जे प्रकृती हे दुःखालय असा, भौतिक जगत दुःखालय असा. तर या दुःखालयमध्ये जसे जेलमध्ये जसे रावपाक कैदी लोकांक बेड्यो घालून दवरता, त्यांका जेलमध्ये फिरपाची पण जास्त सुटका नसता. जेल त्यांचे वेगळे असतात, जेवूंक ते लोक वेगळे येता, मागीर परत जेलमध्ये वचून बसता, परत त्यांच्या कोठरीमध्ये असता, ती कोठरी त्यांका बांधून दवरता. तशीच या जगात पण आपल्याक बांधून दवरूंक 3 बेड्यो असा. एक असा सत्वगुण, दुसरे असा रजोगुण, तिसरे असा तमोगुण. सत्वगुण अशा प्रकारची बेडी असा ज्याच्यामध्ये लोक खरे उलयता, चांगले रावता, उल्लू कोणाक उल्लू बनयना, कोणाक त्रास दिना, अशा नेचरचे जे लोक असतात त्यांना म्हणता आपण सत्वगुणी. पण ही बेडी कशी काय, हे नेगेटिव्ह कसे काय? आपण पळयता महाभारत मध्ये
युधिष्ठिर महाराजांक जेंदा भगवंत म्हणता खोटे सांग, युधिष्ठिर महाराज खोटे सांगू शकना, त्यांचं नेचर नसता तो. ही बेडी जाता. हा म्हणा ना की खोटे सांगप, भगवंत खोटे सांगून सांगता असे ना त्याच्यात. भगवंत खोटे सांगून कित्याक सांगता, धर्माच्या स्थापनासाठी, चांगल्या कामासाठी. तर जे सत्वगुणी लोक असतात ते चांगल्या कामासाठी पण खोटे बोलू शकना. जी सत्वगुणची ही बेडी असा, ज्या बेडीने जीव आत्माक धरला, सत्वगुणची जी बेडी असा, त्या बेडीमुळे लोक चांगल्या कामासाठी, धार्मिक कामासाठी खोटे बोलू शकना. त्यांना कितलेही त्रास झाले तरी ते चांगुलपणा सोडू शकना. ही एक बेडी झाली सत्वगुणची. मागीर रजोगुणची एक बेडी असता, मोड ऑफ पॅशन. सत्वगुण म्हणजे मोड ऑफ गुडनेस, रजोगुण म्हणजे मोड ऑफ पॅशन. मोड ऑफ पॅशन मध्ये मनीस इतलो काम करता, त्याचे जे इच्छा असता इतले वाढता ती केन्ना तेका संपना ती इच्छा. आता म्हाका हे करूंक जाय, आता म्हाका हे हाडूंक जाय, त्याच्या ते भेटल्या मागीर म्हाका हे जाय, ते भेटल्या मागीर म्हाका ते जाय, आता म्हाका बिझनेस उबारूंक जाय, याच्यामध्ये आता म्हाका दुसरी फ्रँचायज काढूंक जाय, दुसरी फ्रँचायज काढले मागीर म्हाका तिसरी फ्रँचायज काढूंक जाय, या शहरात म्हाका ऑफिस जाय, मागीर म्हाका इंटरनॅशनल वचूंक जाय, इंटरनॅशनल गेल्या मागीर माझे स्टँडर्ड कायम दवरूंक जाय, त्या स्टँडर्ड वरच म्हजें नाव असूंक जाय, ते नाव दवरले स्टँडर्ड रावल्या मागीर म्हजे कॉम्पिटिटर्स लोकांक म्हाका डील करूंक जाय. तिका अंत नसता. जो रजोगुण मध्ये जो असता मनीस, जो रजोगुण मध्ये काम करता, मोड ऑफ पॅशन मध्ये असता, तेका त्याचे डिझायर्सचे आणि त्याच्या इच्छेचो अंत नसता. मरल्यासारखे मरीपर्यंत काम करत असतात. ती बेडी असा रजोगुणची. मागीर तशीच तमोगुणची एक बेडी येता, ज्याच्यामध्ये मनशाक काय जाणून घेवपाचे नसता. म्हाका काय जाणून कितें चल्ला जावं न्ही, सोड, म्हाका काय नाका, म्हाका म्हाका ते विचारच करूंक नाका. चांगले काम कितें, चांगल्या कामाबद्दल आपल्याक कितें कोण सांगता, ज्याच्याने आपले इम्प्रुव्हमेंट, स्वतःचे इम्प्रुव्हमेंट करून घेवपाची इच्छा नसता. झोपूनच रावप, इग्नोरंट रावप, न कळत, विदाउट नॉलेज, जेका नॉलेज नाका तेका इग्नोरन्सची बेडी असता. हे जे 3 टाईपचे बेड्यो असा, लोकांक दिसता की ना हांव सुखी असा, माझ्याकडे सगळे असा, माझ्याकडे माझ्या वडिलांकडे माझ्या घरच्यांचो पैसो असा, पण तू कितें करू शकता स्वतःसाठी? तू कितें स्वतःसाठी एक एक काम करू शकता ना? ना, म्हजे म्हजे नेचरच तसो असा की हांव काम मध्ये भगवंतांक शोधता, काम माझ्यासाठी पूजा असा, कामच करता हांव, ऑफिसच काम काम करता, वर्कहॉलिक असा ना. ती रजोगुणची बेडी असा. तमोगुणची बेडी असा, रजोगुणची बेडी, सत्वगुणची बेडी ना ना हांव खोटे उलू शकना. तुझे चांगले काम असो, जर त्या मनशाचे जीव वाचता तरी पण हांव खोटे उलू शकना. ही सत्वगुणची बेडी असा. तर गीतेमध्ये भगवंतांकडून आपल्याला कळता की ही 3 टाईप्सचे बेड्यो असा, जे लोकांक, जीव आत्मांक धरून दवरता या या भौतिक जगतमध्ये. तर आपण पळयले की भगवंतांनी भौतिक जगत बनयला, त्याच्यामध्ये त्रास कित्याक असा, त्याच्यामध्ये दुःख कित्याक असा, त्याच्यामध्ये दुःखाचे प्रकार किती असा, आणि ते दुःख देणारे इन्चार्ज कोण असा, त्याच्या मागीर दुःख सहन करताना आपल्याक हे 3 बेड्या असा, जे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असा, ते आपल्याक धरून दवरता. हे हे पण आपण पळयले. तर आपले आता हे बेड्या जे असा, ते बेड्या जे आपल्या आयुष्यात कसे केन्ना दिसता, कसे दिसता, केन्ना केन्ना आपण एकदम सत्वगुण मध्ये येता. सकाळी 5 वाजता उठून मंगल आरतीक वता. हा, हफ्त्यातून एक फाटी हांव मंगल आरती करता, तेन्ना म्हजे सत्वगुण वयर येता. मागीर केन्ना म्हाका कळटा की म्हाका हे जाय, म्हाका ऑफिसचे, जेन्ना ऑफिसचे म्हजे
टेन्शन असता किंवा म्हाका एप्रेझलचो म्हजो पिरियड असता, त्याच्यामध्ये हांव फोकस म्हजो खाली ऑफिसचो असता. हांव म्हणना ते वाईट आसा, ते ते करपाचे आसा, पण जो नेचर जाता तसोच ऑफिसचे ऑफिस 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 ओनली काम ओनली काम ओनली, अरे कितले लिमिट असतं त्याच्यासाठी. तो जसो नेचर जाता वर्किंगचो, पॅशनचो, एका मागीर एक तिची इच्छा वाढतच वता, तेका कितें अंत नसता. तेका म्हणटा मोड ऑफ पॅशन. तर आपल्यामध्ये जेन्ना कितें आपल्याक जाय असता, कितें आपले कितें क्रिटिकल टाइम असता, ते तेन्ना आपलो मोड ऑफ पॅशन ऍक्टिव्हेट जाता. आणि जेन्ना आपल्याक अशें केन्ना दिसता की आता पुरो जालें, आता नाका म्हाका, ना ना ठीक आसा, आसा क्लास आसा, महाराजांचो क्लास आसा, ना आसा घरा आसा, म्हणजे घर जवळ आसा, महाराजांचो क्लास आसा, पण ना म्हाका जायना, आता म्हाका वचूंक जायना, म्हाका नाका वचूं. प्रभूजींचो क्लास आसा, पण म्हाका नाका वचूं. तेन्ना आपलो मोड ऑफ इग्नोरन्स पण दिसता. तर हे असे जे 3 बेडे आसा ते आपल्या आयुष्यात पण दिसता केन्ना केन्ना. केन्ना मध्ये मोड ऑफ गुडनेस दिसता, केन्ना मोड ऑफ पॅशन दिसता, केन्ना मोड ऑफ इग्नोरन्स दिसता. तर हे बेडे आपल्या आयुष्यात पण मध्ये मध्ये येता अशे. तर हे असे प्रकृतीचे डिस्क्रिप्शन आसा. तर प्रकृती आणि भगवंत, ईश्वर आणि प्रकृती आणि जीव झाल्या मागीर काल म्हणून एक कन्सेप्ट असा या विषयामध्ये. काल काल मध्ये आपण पळयता यमराजाक काल म्हणटा, आणि लॉर्ड शिवा जे एंड मध्ये भौतिक जगत डिस्ट्रॉय करपाची सेवा असता त्यांच्याकडे, त्यांका आपण महाकाल म्हणटा. तर जे कालचे जे एक्झिक्युशन असता ते खूप पॉवरफुल असता. यमराज जे त्यांचे जे वर्किंगची स्टाईल असता, त्यांचे जे प्राण घेवपाचे प्रोसेस असता, तेका कोण थांबू शकना. ते खूप पॉवरफुल असा. तुमचो जर टाइम, आमचो जर टाइम आयलो तर तेका आपण थांबू शकना. ते येताच आणि आपल्याक घेता. तर अशें आसा की एक फाटी यमराज अशेच एका मनशाचो प्राण घेवंक आयलेलो. तर आयलेल्या यमराजाक मनशाने खूप त्याची सेवा केली. तेका खावंक पिवंक घातले, तेका खावपाक दिले, तेका पिवपाक दिले, आणि त्याच्या खाण्यामध्ये झोपेची ढीगभर गोळी घातली आणि तेका झोपयले. आणि तो जेन्ना झोपलेलो तेन्ना त्याची लिस्ट काढली. लिस्ट मध्ये पहिले वयर त्याच्या सर्वात वयर त्या मनशाचे नाव आशिल्ले ज्याच्या घरा यमराज आयला, जो मनीस सेवा करता. त्यांनी त्याचे नाव काढले आणि सर्वात सकयल घातले नाव. आणि मागीर ती लिस्ट परत यमराजच्या पॅन्टीत दवरली. आणि यमराज जेन्ना झोपेतून उठलो, यमराजची सेवा केली म्हणून यमराज खूप खुश झालो. यमराज म्हणता, तू माझी खूप मनापासून सेवा केली. लिस्टवर सर्वात अगोदर तुझे नाव आशिल्ले, पण आता तुवें म्हजी इतली म्हजी मनापासून सेवा केला न्ही, म्हणून हांव लिस्टच्या सुरवातीच्या पासून सुरुवात ना करतलो, हांव शेवट पासून सुरुवात करतलो. तुका हांव सोडून दिता. आणि म्हणून तो शेवट पासून सुरुवात करता आणि एंड मध्ये त्याचेच नाव असतं. तर असे असता की आपण कालाक केन्ना इग्नोर करू शकना. कालचे गोष्टी, कालचे जे प्रोसिजर असतात ते आपण केन्ना थांबवू शकना. आपली वेळ आयली म्हणजे आपली वेळ येताच, आयली, कोण थांबवू शकना. तर ते कालचे जसे एक्झिक्युशन इतले पॉवरफुल असता, कोण थांबवू शकना. तर त्याची एक सायकल पण असता. काळाची वेळ सायकल असता. त्याच्यामध्ये सत्य, द्वापर, त्रेता, सत्य, द्वापर, त्रेता, कलयुगाचे हे जे 4 युगाचे सायकल असता, ती कालाची सायकल असता. त्याप्रमाणे वेळ चालता या भौतिक जगतमध्ये. तर त्याच्यामध्ये जीव आत्मांचो सायकल ऑफ बर्थ आणि सायकल ऑफ डेथ जाता. त्याच्यामध्ये जीव आत्मा जन्म घेता, त्याच्यामध्ये जीव आत्मा मृत्यूक पावता. तर ही जी सायकल ऑफ बर्थ अँड डेथ असा, ते 4 युगांच्या टाइमलाईन मध्ये असा. ते पुढे जाऊन कल्प वगैरे जाता. तर ही जे युग सायकल असा, ती काळची सायकल असा, हे भौतिक जगत चलोवपाचे. आणि अल्टिमेट काळ असा
भगवंत श्रीकृष्ण, श्रीकृष्णाचेच रूप असा टाइम फॅक्टर काळ. तर हे कालचे कन्सेप्ट असा. ईश्वरचे कन्सेप्ट पहिले आपण, प्रकृतीचे कन्सेप्ट पहिले, जीव आत्मा सोलचे कन्सेप्ट पहिले, कालचे कन्सेप्ट पहिले, आणि शेवटचे कन्सेप्ट असा कर्म. कर्म तर कर्माचे जे टाईप असतात ते भगवद्गीतेमध्ये 3 टाईपचे कर्म दिला. एक असा पुण्यकर्म, गुड कर्म, विच इज नोन एज कर्म. दुसरो टाईप असा बॅड कर्म, तेका म्हणता विकर्म, पाप. आणि तिसरो टाईप असा अकर्म, अकर्म, ज्याच्यामध्ये आपण भगवंतांची भक्ती करता, भगवंतांसाठी करता, भगवंतांची सेवा करता, पुण्य केले, चांगले कर्म केले, तर ते कर्म केल्या मागीर ते चांगले जे फळ मिळता ते भोगून तुमका परत या दुनियेत येवपाचे असता, जन्म घेऊन लागतात. पाप केले ते पाप भोगून परत आमका या दुनियेत जन्म घेऊन लागता. अकर्म जे असता, भगवंतांची सेवा, भगवंतांचे नामस्मरण, भगवंतांचे प्रचार, भगवंतांच्या शिकवणीवर आयुष्य जगप, भगवंतांच्या आणि श्री गुरु आणि श्री गौरांगांच्या शिकवणीवर, प्रिन्सिपल्सवर आयुष्य जगप, भक्तीच्या प्रिन्सिपल्सवर आयुष्य जगता, हे म्हणजे अकर्म झाले. ह्याच्यासाठी माका परत या दुनियेत येवपाक लागना. जसे आपण महाराष्ट्रामध्ये आपल्या महाभारत मध्ये धृतराष्ट्राचे एक्झाम्पल असा. धृतराष्ट्राक 100 पुत्र गमवपाक कित्याक लागले? कारण धृतराष्ट्राचे 50 जन्मा अगोदर त्यांनी एक पाप केलेले. 50 त्याचे 50वो जन्म आशिल्लो ऍज कौरवांचो बापूय. 50 जन्मा अगोदर त्यांनी एक पाप केलेले. त्यांनी कुठले तरी एका प्राणीचे 50 पुत्र मारून टाकलेले. प्राणी म्हणजे असे एक छोटेसे कीड सारखे आशिल्ले, मला एक्झॅक्टली ती स्टोरी आठेना, पण त्यांनी छोट्याशा एका किड्याचे 50 पुत्र मारून टाकलेले. तर ते पाप तेका भोगूंक जाय आशिल्ले. तर ते पापाचे फळ त्यांनी 50 जन्मा मागीर त्याचे जे 100 पुत्र गेले ते त्यांनी 50 जन्मा मागीर 100 जन्मा मागीर भोगले. तर हागा आमका दिसता की तेका ते भोगूंक 100 जन्म कित्याक लागले? कारण का मधले जे जितले जन्म आशिल्ले त्या जन्मामध्ये त्यांनी पुण्य कमयले. तिथले भुरगी, आता 100 भुरगी जावपाक पुण्य लागतं तिथले, तिथले त्यांनी त्या मधल्या सगळ्या जन्मांमध्ये पुण्य कमयले. आणि ते पुण्य मागीर जेन्ना तो धृतराष्ट्र म्हणून आयलो आणि 100 भुरगी त्यांनी काढली, तेन्ना त्या 100 भुरग्यांचे वध केल्या मागीर ते पुण्य ते पापाचो हिसाब चुकता झालो, हिसाब बरोबर झालो. तर ते जे त्यांनी पाप केलेले अगोदरच्या जन्मात 50-100 जन्मा अगोदर, ते पापाचो त्याचो जो हिशोब आशिल्लो तो त्यांनी आता फेडलो. तिथले पुण्य कमायल्या मागीर ते त्याचे पाप पण तेका फेडूंक लागले. तर असे असता आपले पुण्यकर्म, पाप कर्म आणि अकर्म, जे भगवंतांचे कर्म असतात. तर असे आपल्या ह्या ह्याच्यामध्ये शिकपाक मिळता की ह्या दुःखालयाचे जग जे भगवंतांनी बनयला ते आपल्या एन्जॉयमेंटसाठी ना. फॅसिलिटीज सगळ्यांक जाय असतात, जगण्यासाठी राहण्यासाठी फॅसिलिटीज जाय असतात, चांगले लाईफस्टाईल साठी फॅसिलिटीज जाय असतात, चांगल्या प्रचारासाठी पण फॅसिलिटीज जाय असतात. पण आपल्याक जर दिसता की ह्या फॅसिलिटीज मुळे आपल्याक आयुष्यात सुख मिळतले, तर आपण चुकीची ट्रेन पकडता. या फॅसिलिटीज जर आपल्याकडे असा तर आपल्याक आयुष्यात सुख मिळतले, आपण सुखी रावतलो, खुश रावतलो या माझ्या फॅसिलिटीज मुळे, तर आपली ही व्हडली चूक असा. तर हे जग जे असा भगवंतांनी बनयला ते दुःखालय असा, कारण दुःख देणारे असा, कारण हे आपले घर ना, हे आपले कैद असा. कैद मध्ये कैदींक शिकपाक धाडता, सुधरपाक धाडता.
तसे आपल्याक हागा भगवंतांनी सुधरपाक धाडला. तर आपण हे त्रास भोगून सुधरूंक जाय. आणि सुधरणे कधी जेन्ना आपल्याक कळता की या जगात आपल्याक सुख ना, खयच्याच गोष्टीमध्ये आपल्याक सुख ना शिवाय भगवंतांचे भक्ती शिवाय, हे जेन्ना आपल्याक कळता ते आपले सुधरणे असा. आणि सुधरून मागीर जेन्ना आपण भगवंतांची भक्ती करता, भगवंतांच्या नामाचे आश्रय घेता आणि भगवंतांचे आश्रय घेऊन जेन्ना आपण परत भगवंतांकडे वता, तेन्ना आपण या भौतिक जगत मधून निघता आणि भगवंतांकडे परत होता. तर हे अशी कन्सेप्ट असा. वाय बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल. वाईट चांगल्या लोकांबरोबर वाईट गोष्टी कित्याक जाता, त्याच्यामध्ये त्यांचे कर्म इन्व्हॉल्व असतात, त्याच्यामध्ये त्यांचे एक्झिस्टन्स जे ते रावता या जगात कित्याक रावता ते आपण पहिले ते इन्व्हॉल्व असता. आणि आपण परत भगवंतांकडे वचपाचे असा ते इन्व्हॉल्व असता. तर हे अशा प्रकारे आम्ही हे आजचे टॉपिक थांबयता. किती प्रश्न किंवा तुमका किती कॉमेंट असा तर तुम्ही म्हणू शकता. थँक्यू. हरे कृष्ण. हरे कृष्णा प्रभूजी, अनंत अनंत धन्यवाद. भारी चंद करून एक्सप्लेन केला की कसालाक चांग जन सफर जतांचे म्हूण सांगून हे जगत्यांत आणि तेवी रियल लाईफ सिच्युएशन प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स दिवन तुम्ही एक्सप्लेन केला. समर्थ जाल्ले आमकां. सो मस्त मस्त धन्यवाद तुमकां. कोणाकी कसलेची क्वेश्चन्स असल्यार निमगूय जातात. कोणाकी कसले क्वेश्चन्स असल्यार प्रश्न असल्यार हांवें एनी क्वेश्चन्स? ओके. तशें जाल्यार हांव एक सानो समरी सांगच्या ट्राय करता. हो माधुरी, थँक्यू थँक्यू. येस तुम्ही प्लीज. मस्त डिटेल सांगला पळयता. आय ट्राय टू नाही नाही, प्लीज प्लीज. कलेक्ट as much as I can. ओके. सो सुरेख तुम्ही कसं सांगले म्हळ्यार जर्नी ऑफ सेल्फ डिस्कवरी बुक कांतू कसं कसं पुराय दिला म्हणून सांगून. सो फर्स्ट पार्ट इज गॉड हॅज गॉट मेनी नेम्स. सो राम कृष्ण मागीर दुसरे डेमी गॉड्स आसाची इता ते पुराय विंगड विंगड नाव कसला आसा म्हणून सांगून ते इता म्हळ्यार प्रति देवाक विंगड विंगड भाव आसा. सो कृष्णाल भाव, रामाल भाव विंगड. सो ताजे प्रकार तांचे नाव आयला म्हणून सांगून सांगला. सिमिलरली तिशीची आमकां मस्त स्क्रिप्चर्स आसा लायक महाभारता, भगवद्गीता, भागवत पुराण, चैतन्य लीलामृत आणि पुराय. सो तेवी मस्त स्क्रिप्चर्स तास म्हळ्यार विंगड विंगड जन विंगड विंगड ते वाचून तांणी देवा लागी ते देवा लागी पावच्याक म्हणून सांगून सांगला तुम्ही. तशीची मागीर कसं सांगले म्हळ्यार देव आणि ह्युमन बिंग्स आर नेवर द सेम. सो आम्ही मस्त डेमिगॉड्स हे आसांची. सो आम्ही ॲज ह्युमन बिंग्स वी वर्शिप मेनी डेमिगॉड्स टू अटेन मेटेरियल टू फुलफिल अवर मेटेरियल डिझायर्स. सो आम्ही ॲक्च्युअली कृष्णाक आम्ही वर्शिप केल्यार ॲक्च्युअली भगवान आमकां मोक्ष मेळटा म्हणून सांगिल्लें आसा तुम्ही. तशी मागीर तांतू जर्नी ऑफ सेल्फ डिस्कवरी बुकांतू लास्ट टॉपिक आसा वाय बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल म्हणून सांगून. सो तांतू तुम्ही मस्त एक्झाम्पल सांगला. स्टुडंटान एक्झाम दिवच्या वता. सो तो फुल स्टडी प्रिपेर करता बट स्टील तागले एक्झाम लायक वचना. सो इता तशी वचना. मागीर बिझनेस मॅनाल एक एक्झाम्पल दिला. सो तशी आम्ही पुराय devotees, we pure devotees are good people. We go through a few bad phases in life also. So जलारी आम्ही चांग फेज असताना आम्ही कोणी निमगिनांची आम्ही सांगनाची की देवान म्हाका लायक पुरा कसला दिला म्हणून सांगून. बट द मुवमेंट आम्ही त्यांचे एक बॅड टाइमार आम्ही पास जातना तेदाना आम्ही मना येता की हांव कसं केलें म्हाका इता अशी देवान कश्ट दिता असे इता वायट हांव कसले वायट करणी म्हणून सांगून. जाल्यार हे पुरा फुडले प्रारब्धाचे फल म्हणून सांगून मुखार तुम्ही मागीर
सांगला तशीची एक लायक एग्जाम्पल दिला तुम्ही. एक मर्चंट आले हु वॉज व्हेरी जनरस, तो पुराय दान करतसिलो ज्याला जन वयर तुलान पुराय उडयतालो. सो ज्याला जन कोणीची तागेल गुणगान करनाची, कोणी ताक वयर सुद्दां पळयनाची. सो तो ताक मस्त बेजार जाता. सो तो तागेले शिक्षा गुरुला वचून अशी हांव पुराय दिता ज्याला जन म्हाका कसलेच कोणीची मागीर गुणगान करनाची म्हणून सांगतना तागेले शिक्षा गुरु ताका एक प्लॅन सांगता. सो तो तशी त्या प्लॅना प्रकार तो नेक्स्ट डे वयर तुलान फातर उडयता. फातर उडयतना तेदान जन ताका वयर पळयता. तेदान तांकां कळटा की कोण तांकां कसं दिता आसा म्हणून सांगून. करेक्ट प्रभुजी हांव सांगलें करेक्ट वे? हो बरोबर. ओके. तशे तेदान तशीच देव आमकां मस्त चंग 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 दिसतांची जाल्यार आमी तेन्ना देवाल उड्डासू कानाची, देवाक आमी पांय पडनाची, घेता आसतांची, एन्जॉय करता आसतांची. सो जाल्यार केन्ना की कळगीची आमगे ते प्रारब्धाचे एक बॅड कर्मा खातीर केन्ना की वेन वी स्टार्ट सफरिंग तेदान आमकां देवाल उड्गास येता. सो कन्नडांत एक गादी आसा प्रभुजी आमगेल्यान, तो संकट ಬಂದಾಗ ವೆಂಕಟರಮಣ म्हणून सांगून तेदान मात्र आमकां कश्ट येतना आमकां ವೆಂಕಟರಮणाल उड्गास येता. तितले ताई ವೆಂಕಟರಮಣ कृष्णाक आमी उड्गास कानाची. सो तशी लायफ इज फुल ऑफ अप्स अँड डाउन्स म्हणून सांगला. तशी मागीर मुखार सुन तुम्ही आर्थर रॅश आले, टेनिस प्लेयर आले, एक भारी लायक एग्जाम्पल सांगला तुम्ही. सो इतले जनांतू सेलेक्ट जावचे व्हड नॅशनल लेवलांतू तांतू तुला इंटरनॅशनल लेवला वचून मागीर तांतूय मागीर फायनल्स येवन ट्रॉफी विन करतना तान सांगला जाल्यार मोस्ट ऑफ देम मे नॉट इवन थँक गॉड फॉर इट. सो जाल्यार तेदान ताका एक दिवस ताका एक रोग आयलो. सो ही कुड नॉट कंटिन्यू प्लेईंग. तेदान रिपोर्टरान तागेला इंटरव्यू घेतना तेदान ताणें सांगलें की अशी हांव 25 परशी चड ट्रॉफीज जिखला. तेदान आई ताका म्हाका 25 ट्रॉफीज येयला म्हणून सांग हांव देवाला निमगिली. तशीच आतां म्हाका हे रोग येता म्हणटना हांव देवा लागीं कसले निमगुचे आमी. सो आय हॅव टू एक्सेप्ट बोथ म्हणून सांगून तागेली एक भारी लायक एक तशी तुम्ही एक एग्जाम्पल दिला. आणि सो वी शूड बी ग्रेटफूल टू गॉड इन बोथ द सर्कमस्टन्सेस म्हणून तुम्ही सांगल्यांची. मुखार सुन भगवद्गीता तो 5 टॉपिकस म्हणून सांगला. सो फर्स्ट इज ईश्वरो और कृष्णा हिमसेल्फ, सेकंड जीवात्मा that is the soul, मागीर प्रकृती which is the material nature, मागीर काल that is the time factor, आणि कर्म आमगेले activities. So अंत भितरी प्रकृती is created by Krishna. So तांत भितरी that is the cause of birth, old age, disease and death. So तांत प्रति एक स्टेज अंतु कष्टसविना सुख ना दुःखालय म्हणून सांगून तुम्ही सांगला. सो दुःखाची प्रति जन्म घेतना दुःखाची, मागीर मरण आवल्यार दुःख, डिजीज ऑफ कोर्स इज दुःख, ओल्ड एज ऑल्सो वी गो थ्रू अ लॉट ऑफ दुःख. सो अंत भितर दुःख. सो हे दुःख इज कॉज्ड बाय 3 things or it can be divided into 3 parts like आदि भौतिक, आदि दैविक आणि आदि आत्मिक म्हणून सांगून. सो आदि भौतिक इज कॉज्ड बाय आमगेले सराउंडिंग जन आसची तांणी पुराय तांणी हे दुःख दिवचे आमकां. आदि दैविक इज बिकॉज ऑफ नॅचरल डिजास्टर्स लायक अर्थक्वेक, सुनामी आणि पुरा त्या आमगे कंट्रोलार ना. मागीर आदि आत्मिक आमगेले मन आमकां दुःख दिता, द माइंड एंड आवर बॉडी दुःख दिता. सो एक्चुअली हे दुःख is related to pain and it gives us something to learn. So it's like a punishment, shiksha. So दुःखनी शिक्षा. सो अंत भितरी आम्ही एक्चुअली खंय दोन आयल्यांची, आम्ही आयल्यांची वैकुंठातून. सो वैकुंठ तुम्ही सांगला की कुंठ मलारी कष्ट. सो वैकुंठ मलारी a place where there is no कष्ट, there is no difficulty. आम्ही ते जाग्यार तुला आयल्यांची. बट अनफॉर्च्युनेटली
आम्ही वी वेर फेड अप और आय डोंट नो वॉट आम्ही कृष्णा सांगले की म्हाका पूर जाला हांगा म्हाका भौतीक हांगा पेटोका आय वॉन्ट टू एन्जॉय म्हूण सांगून सो जाल्यार देव आमकां पुराय दिवन पेटयला जाल्यार दीस आनी एक मागीर तुमी एक एग्जाम्पल जिसस क्रायस्टान सांगिल्ले बायबलाचे म्हाका भारी खूश जालें तें लायक सो वर्ल्ड इज अ ब्रिज टू गो बॅक टू गॉड सो डोंट मेक दिस ब्रिज टू बिल्ड युअर होम म्हूण तुमी सांगला ते करेक्ट वी ऑल ट्राय टू बी हियर ओनली एक घर कोण हांगा रावची शाश्वत या गोईंग थ्रू सो मच ऑफ दुख अँड ऑल दॅट बट स्टील हांगाची कोणीशी एक कडेन वाजिले प्रभुजी हांव की इवन a worm in stool does not want to leave his body म्हूण सांगून so this we are so attached to the body but I think आमकां हे जावं हांगा जगत्यांत हे भौतीक जगतार आयला सॉरी सो दुःखाची भोगची विना सुख हे आसा चड दुःख भोग जाता म्हूण सांगून so when we are going through all this आमी पुराय we are bound by that three material mode of natures that is सत्वगुण रजोगुण आणि तमोगुण सो ते आमची तुम्ही भारी चंद पूर्ण एक्सप्लेन केला की सो सत्वगुण द पीपल आर ते जन हू आर इन सत्वगुणा दे विल ओनली टॉक सत्य शिवा इंगट सलेची उलेनांची फॉर एक्झाम्पल तुम्ही युधिष्ठिराला दिले सो ही नेवर स्पोक एनी लाय and so that is bound they are the mode of they are bound by the mode of goodness mage tishi rajogun asa tantu the people who are in rajogun they are full of desires mak ye jawka mak te jawka mak kitl dillari dawana tanke ek satisfaction munna choda nimgitanchi so that is a mode of passion mage last tamoguna which is the mode of ignorance ant bitter mak they are not bothered about anything so they don't want to improve tanka knowledge enaka tanka kai naka ottu khauche piche niduche gamat korche so tasal type of journey asanchi so prakriti bitter pal we are bound with all these kinds of guna ani dukkha punishment so tishichi ye tumi sangla ki ye bhautik jagat एक जेलावरीची सो जेल आणि ताका एक जेलर आसा सो जेलान तू कष्ट पावचे सो ते जाल्यार आमी ते समज करेक्ट करता की ना की म्हूण पळोवन घेवच्याक एक जेलर आसा आणि ते जेलर नांवात आमगे मेटेरियल वर्ल्डांत हे वर्ल्डांत दुर्गामा सो ती पळोवन घेता आसा आमकां आणि तशीची सो दिस वॉज अबाउट कृष्णा जीवात्मा आणि प्रकृती नेक्स्ट काल सो काल महाकालाल नाव यमराजु आणि महाकालाल नाव शिवा सो काल एंड टाइम येत म्हणतना महाकालाल ते प्रतियुग जावच्या कारण तो म्हूण सांगला सो वी हॅव 4 युगास सत्य युगा त्रेता युगा द्वापर युगा आणि कलियुगा सो अंत भितर आम्ही जीवात्मा we can continuously keep taking birth and death and then we go through all the result of the karma that we have accumulated in our previous births so karma tummi 3 types so good karma bad karma आणि akarma म्हणून सांगून so whether we do both good or bad karma परत मग शेव परता we'll have to take birth then again we'll have to go through all those dukh and the cycle of birth and death disease old age and all so कसं करता मला अकर्म म्हळ्यार कसं म्हळ्यारी देवाले जॉब करचे देवाले स्टोरीज आयकुचे ग्लोरिफिकेशन करचे तागेले सो तिश केल्यारी आम्ही परत वैकुंठ लोका वच्चात म्हणून सांगला सो लास्ट what is the synopsis of all this is a jagatya is not a place for enjoyment so ye antu bitari ail munjalari dukkachi so ek jail
आणि आम्ही चड देवाल सेव करून देवाल काणी ऐकून देवाल जप करून आम्ही परत मागशी गॉड हेड we have to endeavor ourselves to go back to God. वैकुंठ लोका परत वचाक आम्ही मस्त ट्राय करता म्हणून सांगला तुम्ही. सो दिस जाल तितला